MH07 ऑटोमोबाईल्स. आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल. आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ. संपर्क 8412 93 71 65. वेंगुर्ले तालुक्यातील दाबोली नाका परिसरात चालत्या कारनं अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. मात्र वेळीच चालक बाहेर पडल्यामुळं कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाहीये. ही घटना काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दाबोली नाका परिसरात घडली आहे. गुरु ठाकूर असं संबंधित चालकाचं नाव आहे. यावेळी विश्वास पवार, उदय दाभोलकर, भाऊ कुबल तसंच बीपी डेव्हलपरचे कामगार व स्थानिक नागरिकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केलेत. मात्र यामध्ये गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वेंगुर्ले तालुक्यातील दाभोली नाका परिसरात चालत्या कारनं अचानक पेट घेण्याची घटना घडली आहे. मात्र वेळीच चालक बाहेर आल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाहीये. आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर त्या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहू शकतो. ही शपथ आणि बिचाराची गाडी पेटली. ए रामराव बॉम्ब खायचं राखायचं. लांबसून मार, लांबसूनच मार, मार लांबसून आहे तुझं. शॉट झाले. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.